या काही 84 लक्ष योनींमध्ये मनुष्य जन्म घेत असतो, या सगळ्या वासनांमुळे, या सगळ्या इच्छांमुळे, त्याच्या पूर्व कर्मांमुळे आणि कर्म आणि त्याच्या ज्या काही इच्छा, ज्या काही वासना असतात, त्यानुसार तो पुढच्या योनीमध्ये तो देह तयार असतो मग, की म्हणून कुठेतरी जे काल प्रभुपादांनी सांगितलं, की मग फिशिंग करत असतात किंवा मग मांस खाणारे असतात किंवा मनामध्ये त्या भावना असतात, त्याप्रमाणे तो जन्म घेतला जातो. आणि म्हणूनच त्या योनींमध्ये मग कुठेतरी मनुष्य फक्त या भौतिक जगामध्येच राहतो. आणि तो कशा प्रकारे बद्ध होतो, त्याला जर या बद्ध युगामधून बाहेर पडायचं असेल, तर काय जाणलं पाहिजे? कशाची जाणीव झाली पाहिजे? जे ज्ञान भगवंतांनी दिलंय, या दिव्य ज्ञानाने, जसं आपण बघितलं, की ज्ञानातून भक्ती साधली जाते, कर्मातूनही भक्ती साधली जाते, तशी या ज्ञानाला भक्तीची जोड हवी आहे. कुठेतरी फक्त दिव्य ज्ञान घेऊन उपयोग नाहीये. तर या दिव्य ज्ञानाला कशा प्रकारे भक्ती मार्गावर आणता येईल आणि मग कुठेतरी ती फक्त इंद्रिय तृप्तीसाठी न करता ते निष्फल, ते फलरहित कर्म पाहिजे. आणि म्हणून मग ते फळाविना कर्म आणि म्हणून कुठेतरी मग ते सकाम कर्म जरी करत असला मनुष्य, पुण्य कर्म जरी करत असला, मग तो सत्व गुणांमध्ये असला, चांगले गुण त्याच्यामध्ये असतात, जे आपण काल परवाच्या अध्यायातही बघितले, की कशाप्रकारे 24 तत्वांनी हे क्षेत्र बनलेलं आहे आणि त्याचे क्षेत्रज्ञ त्याला जाणणारा ज्यांनी सांगितलंय, की कशाप्रकारे हा शुद्ध व्यक्ती, कशाप्रकारे ही शुद्ध मनुष्य असू शकतो, की ज्याचे गुण आपण जेवढे गुण सांगितले, त्याचे केवढी तरी वर्णन सांगितलं, की कशाप्रकारे तो आयुष्यामध्ये समतोल राखू शकतो. कारण मग कुठेतरी त्या बद्ध जीवनातून, कुठेतरी त्या भौतिक बंधनातून तो कुठेतरी स्वतःला मुक्त करण्याच्या मार्गावरती मार्गस्थ होऊ इच्छित असतो. आणि म्हणून तो कुठेतरी त्याप्रमाणे मग सत्वगुणी माणूसच अशा अकर्माकडे वळू शकतो. आणि मग त्याचे चांगले गुण अधःपतन होऊ शकतं. कुठेतरी तो रजोगुणाला, कुठेतरी तमोगुणाला, कुठेतरी पराभव सुद्धा होऊ शकतो त्या सत्वगुणांचा. पण ते पूर्णपणे मनुष्याच्या हातात आहे. मग त्यांनी कशा प्रकारे स्वतःचं हे अध्यात्म जपायचंय, कशा प्रकारे हा आध्यात्मिक स्वभाव जपायचा आहे, हे पूर्णपणे त्याच्यावर आहे. आणि मग त्यांनी जर हे ठरवलं आणि त्यांनी भक्तीवरती मार्ग, तर भगवंत आहेत हो. भगवंत सांगतायत, "मी तुझं रक्षण करायला आहे. मी हे सगळं निर्माण करून दिलंय. तुला भौतिक जगामध्ये उत्पत्ती तुझी तुझ्या कर्मानुसार झाली आहे आणि कशाप्रकारे मी वाट बघतोय. मी धामाला या भगवंतांच्या धामाला मार्गस्थ होण्याकडे भगवंत वाट बघतायत. कारण कुठेतरी पुन्हा जन्म, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या दुःखालयांमध्ये पुन्हा यायचं नसेल, तर तू या बद्ध जीवातून, या बंधनातून स्वतःला मुक्त करण्याच्या मार्गावर जर आणलंस, तर याही लोकामध्ये, याही ग्रहावरती तू सुखाने नांदू शकतोस. आणि मग जेव्हा हे जीर्ण शरीर टाकून जेव्हा तो आत्मा, जेव्हा हे जे काही मृत्यू पावेल मनुष्य, तेव्हा मग नक्कीच भगवंत धामाला प्राप्ती होऊ शकेल. परंतु त्यासाठी कशाची आवश्यकता आहे आणि काय प्रकारे मग हे बद्धता कशी टाळली पाहिजे, हे आपण आज पुढे. मग ते गुणातीत कसं व्हायचंय आणि म्हणूनच शेवटी दिव्य प्रकाश जे ब्रह्म आहे, ते परब्रह्माच्या गुणांप्रमाणे, जसं मी म्हटलं, की त्रैगुणात्मक हा प्रभाव असला तरी गुणात्मक दृष्ट्या भगवंतांचं स्वरूप प्राप्त करायला त्या अध्यात्माच्या मार्गावर यायला लागतं. आणि म्हणूनच आपण गुणात्मकरित्या भगवंतांसारखे होऊ शकतो. आपण भगवंत नाही, परमात्मा नाही, देव आहोत आम्ही. म्हणूनच ते विश्वरूप अर्जुनाने विनंती केली होती, की जे कोणी क्लेम करतायत, जे कोणी सांगतायत, की हो आम्हाला पूजा करा, आमची पूजा करा, आम्हाला देवाचं सामर्थ्य आहे, आम्ही देवाच्याच जागी आहोत, मग ते विश्वरूप दाखवा. आणि म्हणूनच अर्जुनाने ती विनंती फक्त तेवढ्यासाठीच केली होती, की ज्या लोकांचा भ्रम दूर व्हावा, की ज्यांना हा हा भ्रम आहे डोक्यामध्ये, त्यांनी मग ते विश्वरूप दाखवावं, ते सामर्थ्य दाखवावं, स्वतःमधलं ते सामर्थ्य, त्या ज्ञानाचा अभ्यास आणि त्या प्रकारे ते स्वरूप दाखवावं, ती स्वरूप सिद्धी, ते परमतत्व नक्की दाखवावं. आणि मग तिथेच कुठेतरी अज्ञान आहे. आणि मग हा तमोगुण, जरी ते शास्त्र, वेद याचा आपण आज बघणार आहोत, वेदांचा अभ्यास आणि नक्की काय आहे हा वेदांचा अभ्यास आणि वेद हे काय जाणतात, या प्रकारे आज आपण ते आजच्या अध्यायामध्ये बघणार आहोत. आणि म्हणूनच कुठेतरी परब्रह्माचं त्रिगुणातीत आपले गुण सोडून गुणात्मकरित्या भगवंतांच्या
पूर्णपणे स्वरूप सिद्धीला प्राप्त कसे होतो हे आपण शेवटच्या कालच्या श्लोकात बघितलं. कशा प्रकारे मग तो प्रकाशाप्रमाणे तेजस्वी आणि होऊ शकतो, कारण तो जेव्हा जाणतो की मी शरीर नाही, आत्मा आहे, मी परमात्म्याचा अंश आहे, हे जेव्हा तो पुरेपूर जो आत्मा आणि जो मनुष्य जाणतो, तोच हे पूर्णपणे बघू शकतो, जाणू शकतो. कारण हे जाणणं, हे दिव्य तत्व जाणणं हे भगवंत सांगतायत. मी ती कालची स्लाइड पण तुम्हाला नीट करून पाठवली. आपल्या ह्याच्यावरती काम चालू आहे. त्याच्यामुळे आपण पुढचे पण हे सगळ्या स्लाइड्स मी नवीन ज्या मॉडिफाय केलेल्या आहेत त्या तुम्हाला प्रयत्नपूर्वक दाखवते. तर आजच्या अध्यायामध्ये आपण बघणार आहोत 15.1 ते 5 की भौतिक जगापासून अलिप्त होणे म्हणजे काय? कशा प्रकारे अलिप्तता, अलिप्त होणे हे खूप सोपं आहे सांगायला. पण कशा प्रकारे मग या त्रैगुणांचा प्रभाव असतो, कशा प्रकारे हा बद्ध जीव स्वतःला या जगापासून अलिप्त ठेवू शकतो आणि मग त्याचं स्थलांतर कृष्ण देखभाल करता आहे म्हणून ते बघायचंय आणि वेदांत सूत्राचा सारांश. अशा प्रकारे आपण हे ठळक पॉइंट्स दिलेले आहेत आणि ते आपण पूर्ण डिटेल मध्ये आता बघणार आहोत. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलमधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. अशा या अश्वत्थ वृक्षाशी ही तुलना केलेली आहे आणि असा हा शाश्वत वटवृक्ष आहे. मग हा शाश्वत वटवृक्ष आहे पण त्याच्या फांद्या खाली आहेत आणि त्याचं मूळ वर आहे. असा वृक्षाशी तुलना केली आहे की कुठेतरी हा वृक्ष कुठे दिसतो आणि हा वेदांचं एक मूर्त रूप आहे की ज्याच्या शाखा या मंत्र, ज्याची पानं ही वेदांचे मंत्र आहेत आणि शाखा आणि आपण या प्रत्येक त्याच्या प्रत्येक आपण म्हणतो ना प्रत्येक भागाचा कशा प्रकारे महत्वाचा आहे. तर या ठिकाणी या भौतिक जगताच्या बंधनाची तुलना ही वटवृक्षाशी केलेली आहे. जो सकाम कर्मी आहे त्याला या वटवृक्षाचा अंतच लागत नाही. तो एका शाखेवरून दुसऱ्या शाखेवरून तिसऱ्या शाखेत अशा प्रकारे भटकत असतो आणि त्या संसार रूपी वृक्षाला अंतच नसतो. वेदिक मंत्र आत्मोन्नती करण्याकरता हे मंत्र म्हणजे या वृक्षाची पाने आहेत. या वृक्षाची मुळे ऊर्ध्व दिशेने वाढतात कारण या वृक्षाचा प्रारंभ ब्रह्मांडातील सर्वोच्च अशा ब्रह्मलोकापासून होतो आणि म्हणूनच जेव्हा या अविनाशी मोहरूपी वृक्षाचं मनुष्याला ज्ञान होईल तेव्हा तो या वृक्षातून बाहेर पडू शकतो. मग हा वृक्ष आपल्याला कुठे आढळतो? मग जसं आपण हे एक छोटा पॅरेग्राफ मी तुमच्यासाठी वाचणार आहे की या जगामध्ये जरी फांद्या खाली आणि मुळे वर असलेला वृक्ष आढळत नसला तरीही असा वृक्ष अस्तित्वात असतो. मग असा वृक्ष कुठे असतो? तर असा वृक्ष जलाशयाच्या तीरावरती आढळून येतो. आपण पाहू शकतो की तीरावर असलेल्या वृक्षाचे प्रतिबिंब पाण्यात पडलेले असते आणि त्यामध्ये वृक्षाच्या फांद्या खाली वर आणि मुळे खाली वृक्षाच्या फांद्या खाली तर मूळ वर असल्याचे आढळते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर हा संसार रूपी वृक्ष म्हणजे वैकुंठ जगतरूपी वास्तविक वृक्षाचे एक केवळ प्रतिबिंब आहे. बघा की हा जो वृक्ष आहे मग असा वटवृक्ष जो वास्तविक वृक्ष आहे तो सरळ असतो हो नेहमी. ज्याच्या मुळं, ज्याच्या फांद्या, ज्याच्या मुळं खाली असतात आणि सरळ हा वृक्ष असतो. पण हाच वृक्ष जेव्हा नदीकाठी आणि जलाशयाच्या तीरावर आढळतो तेव्हा कुठेतरी त्याचं प्रतिबिंब जे दिसतं ते मुळं खाली वरती असतात आणि झाडाच्या फांद्या या खाली पसरलेल्या असतात आणि म्हणूनच यावरून या वास्तविक वृक्षाचं प्रतिबिंब म्हणजे हे भौतिक जग आहे. हे भौतिक जग म्हणजे या वटवृक्षाचं प्रतिबिंब आहे. या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. यांच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षांची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्मांशी बांधली गेलेली आहेत.
मग असा हा वृक्ष जो वास्तविक आध्यात्मिक वृक्षाचं एक प्रतिबिंब आहे. आणि मग हे प्रतिबिंब सगळं बद्ध करत असतं, जे मनुष्याला बद्ध करत असतं. आणि म्हणून या वृक्षाचं प्रतिबिंब जे आपण पुढे जाऊन शिकणार आहोत, की कसं असेल आणि काय असतं हे प्रतिबिंब, आणि कशा प्रकारे त्याचं वर्णन आहे, आणि कशा प्रकारे त्याप्रमाणे त्याच्या ग्रहांचा हा अ, अ, ग्रहांचं तुम्हाला विभागणी केलेली दिसेल. तर जसं तुम्ही बघाल, या वासनांनी त्या भौतिक युगाची कुठेतरी सगळी काय म्हणतो ना आपण, त्याचं प्रतिबिंब असतं. हे प्रतिबिंब सगळं वासनांवर आधारित असतं, इच्छांवर आधारित असतं. आणि म्हणूनच याच्याप्रमाणे याच्या खालच्या लोकापासून तुम्ही बघाल नीट सूक्ष्मपणे, तर याच्या ज्या खालच्या शाखा आहेत, त्या खालच्या लोअर ग्रह म्हणजे खालच्या ग्रहांना उद्बोधित करतात. की ज्याप्रमाणे खालचे जे काही लोक आहेत, जे आपण काल शिकलो, की पृथ्वीच्या खाली जे 7 लोक आहेत, सुतल, पाताल, तृतल असे जे तल आहेत हे सगळे, आणि पृथ्वीच्या वरती 7 लोक आहेत. मग जसं जसं वरच्या ग्रहांवरती जातो, तेव्हा आपल्याला वरचे ग्रह दिसतात. आणि कशा प्रकारे ते दिसतात, तर कुठेतरी तुम्ही बघाल इथे तुम्हाला दिसेल, इथे मुक्तीचा मार्ग जसं जसं वर जातो मनुष्य, जसा जसा वेदांचा अभ्यास केला जातो, तशा प्रकारे तुम्हाला दिसेल. इथे तुम्हाला दिसेल तर सेन्स ऑब्जेक्ट्स म्हणजे तुम्हाला हिंस्त्र पक्षी दिसतील. इम्पायस म्हणजे या सगळ्या अपवित्र गोष्टी, कुठेतरी सेन्स ग्रॅटिफिकेशन म्हणजे कुठेतरी आसक्ती आहे, कुठेतरी रिलिजियासिटी धार्मिक, कुठेतरी या सगळ्या बंधनांमध्ये आहे खालचा वर्ग. हे जे खालचे ग्रह दिसतायत हे कुठेतरी बद्ध जीवांचं संबोधत आहेत. आणि जसा जसा मनुष्य वरती, जसा जसा मुक्तीच्या मार्गाकडे म्हणजे सात्विकता, आपण म्हणतो की सात्विक माणसाला वरचे ग्रह मिळतात, वरच्या ग्रहांवर जातो, तसं तसं जसं माणसाची उन्नती साधली जाते, तिथे कुठेतरी बद्ध जीवच असतो तो. कारण सात्विक गुणांचा माणूसही बनलेलाच असतो, कारण तो कुठेतरी सुखामध्ये अडकलेला असतो, कुठेतरी इंद्रिय तृप्तीमध्ये अडकलेला असतो. जरी त्याला वरच्या ग्रहांची प्राप्ती मिळाली, तरी मुक्तीचा मार्ग अजून पूर्णपणे मोकळा झालेला नसतो. आणि म्हणूनच पुढे सांगितलं जातंय आपल्याला, की हरे कृष्ण माताजी वाचाल. माताजी आलं. आलं? हा. हो. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी तो थोडासा नाही वाचायला ते शब्द. एक मिनिट. अनासक्त रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. थँक्यू. अशा प्रकारे या वृक्षाचं वास्तविक रूप या जगतामध्ये अनुभवता येत नाही, कारण हे प्रतिबिंबित आहे सगळं. कारण जसं कुठेतरी त्याचं प्रतिबिंब आपल्याला आढळतंय, कुठेतरी त्या वृक्षाचं प्रतिबिंब हे भौतिक जग आहे. या सगळ्या बंधनांमध्ये, या त्रैगुणांच्या प्रभावाखाली ते बद्ध आहे. आणि म्हणून कुठेतरी ते सगळं वासनांमध्ये, इच्छांमध्ये, आणि म्हणून मनुष्य एका देहातून दुसऱ्या देहामध्ये स्थलांतर करतोय, की जसं एका शाखेवरून, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, दुसऱ्या फांदीवरून तिसऱ्या, अशा प्रकारे तो स्थलांतरित होत राहतोय. कारण कुठेतरी त्या वृक्षामध्येच तो अडकलेला आहे, त्या प्रतिबिंबित वृक्षामध्ये. त्या वास्तविक वृक्षाला जाणलं नाहीये त्यांनी अजून, त्या प्रतिबिंबित वृक्षाला, की ज्याच्या फांद्या खाली आहेत आणि मुळं वरती आहे. आणि म्हणून त्याचा आदी अंत आधार कोणीच जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्त रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकलं पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे. मग कुठेतरी जर या वृक्षातून बाहेर पडायचं असेल, कारण जरी ते सात्विक आणि चांगले गण, तरी ते कुठेतरी बद्ध आहे. कुठेतरी उच्च ग्रहांवर नेतील, पण कुठेतरी ते इंद्रिय तृप्तींसाठी बांधलेले आहेत अजून. आणि मग कुठेतरी जर ते छेदून टाकले आले, जर ते छाटून टाकले, मुळापासून छाटून टाकले,
किंवा त्या वृक्षाचा जर मोह सोडायचा असेल आणि त्या वृक्षापासूनच दूर जायचं असेल, तर मनुष्याने असं स्थान शोधावं की ज्या ठिकाणपासून त्याला परतून यावं लागणार नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला या ठिकाणी शरण गेले पाहिजे. मग ही शरण कधी जाईल? कुठेतरी त्या वृक्षापासून स्वतःला अलिप्त केल्यानंतरच. म्हणूनच ही अलिप्तता आणि म्हणून भौतिक जगापासून अलिप्तता, भौतिक जगापासून विरक्ती आणि कशा प्रकारे साधली जायला पाहिजे, तर कुठेतरी ती मुळं छाटली पाहिजे. कुठेतरी ते मुळापासून जर इथे झाड आपण बुद्धा नुसत्या फांद्या कापल्यात, नुसती पानं कापलीत, पुन्हा ती येतात हो. जसं गवत छाटून टाकलं, गवत छाटलं आणि पुन्हा त्या भावना, पुन्हा ते गवत तिथे उगवतं. पण ते बियांपासून, ते जर मुळापासूनच छाटून टाकलं, तर कुठेतरी त्याचं मूळच छाटलं जातं आणि मग कुठेतरी ते बंधनं, वासना कुठेतरी त्या मुक्त होतात. आणि म्हणूनच यासाठी भगवंताला शरण जायची जर ती सामर्थ्य आणि ती इच्छाशक्ती मिळवायची असेल, त्या वास्तविक वृक्षाला, त्या वास्तविक आध्यात्मिक वृक्षाला जर बघायचं असेल, तर मग त्यासाठी भगवंताला शरण गेलं पाहिजे, की ज्यामुळे या दुःखालयामध्ये आणि या परत प्रतिबिंबित अशा भौतिक जगात परत यायचं नसेल, तर कुठेतरी भगवंताला शरण गेलं पाहिजे. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यदन्त्वा न निवर्तन्ते तत्धाम परमं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही. हरे कृष्ण. हरे या गोलोकामध्ये जसं मी म्हटलं, की या अपरा शक्ती पुढे, म्हणजे या पराशक्ती जी भगवंताने जीव तयार केलेले आहेत आणि जी अपरा शक्ती या भौतिक जग जे अधिभूत आहे, त्याच्या पलीकडे हा गोलोक आहे. त्याच्या पलीकडे भगवंतांचं धाम आहे, की ज्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी, वीज याचा प्रकाश लागत नाही, तर भगवंतांच्या तेजाने सगळं प्रकाशित आहे. कुठलीही वेगळी वीज लागत नाही. सूर्य, चंद्र हे भगवंतांचे नेत्र आहेत. भगवंतांचे नेत्र हे सूर्य आणि चंद्राप्रमाणे आहेत आणि म्हणूनच जे या धामाला पोहोचतात, ते पुन्हा या भौतिक जगतात जे हे जाणतायत, की मग जसं स्वित्झर्लंडला जायचंय, अमेरिकेला जायचंय, तशी कशी तयारी केली जाते, त्याचा अभ्यास केला जातो की नाही, अनालिसिस केला जातो त्याचा, की कशा प्रकारे आपल्याला जायचंय, कशा प्रकारे आपल्याला पोहोचायचंय तिथे, डेस्टिनेशन काय आहे. मग हे डेस्टिनेशन जर ओळखून घेतलं आणि हे डेस्टिनेशन जर तुम्हाला खरंच पाहिजे असेल आणि खरंच या भगवत धामाची प्राप्ती करायची असेल, या देहाला पुन्हा या भौतिक जगात परत आणायचं नसेल, तर मग या देहाला कुठल्या मार्गावरती आणलं पाहिजे, कशा प्रकारे त्याला कुठल्या साच्यामध्ये, कुठल्या प्रकारे त्याला परिवर्तित केलं पाहिजे. आणि म्हणूनच त्याप्रमाणे जेव्हा ते ज्ञान जेव्हा आजमावता येतं, तेव्हा ते ज्ञान कळतं, जेव्हा हे परम ज्ञान मनुष्य जाणतो, तेव्हाच तो या परमधामाला जाऊ शकतो आणि या भौतिक जगामध्ये परतून येत नाही. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. बघा, बद्ध जिगातील जीव, कारण हे सनातन अंश आहेत, हे परमात्माचे अंश आहेत आणि म्हणूनच या बद्ध जीवनामुळे, या भौतिक जीवनामुळे कुठेतरी ते बघा, हे जे आपण बघतो ना तारांचे हे, की त्याप्रमाणे ते मनासहित, मग हे बुद्धी, मन, हा जो खोटा अहंकार आहे आणि जी 6 इंद्रिय आहेत, या सगळ्या कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, या सगळ्याला धरून एक कठीण संघर्ष करत आहे. मन या कठीण संघर्षाला तोंड देत आहे. कारण कुठेतरी मग जसं म्हटलं, की तू तुझं पाकीट सांभाळ, कारण तिथे पॉकेटमार खूप आहेत. तसं या भौतिक जगामध्ये भगवंत सांगताय, कृष्ण सांगताय,
की खूप धोका आहे, खूप माया आहे आणि मग त्या मनाला खूप संघर्ष करावा लागतोय आणि या मनाला 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष, कठीण प्रकारे कारण त्यांना ती नियंत्रित करण्यासाठी कारण या भौतिक जगामध्ये या माया, मोह, लोभ आणि मद, मत्सर या सगळ्यामध्ये सगळी ही माया पसरलेली आहे. याचं आच्छादन आहे, पण हे आच्छादन कुठेतरी पांघरायचं नसेल आणि या आच्छादनातून बाहेर याचे साखळदंड तोडायचे असतील, तर मग कुठेतरी त्या बद्ध जीवाला मोकळं केलं पाहिजे. कुठेतरी त्याला एका आध्यात्मिक मार्गावरती आणलं पाहिजे आणि म्हणूनच ते सनातन अंश आहेत भगवंतांचे, हे जाणणं गरजेचं आहे. या सनातन अंशाला की या त्रिगुणांचा प्रभाव आलाय म्हणून, नाहीतर परमात्म्याचं गुण साधू शकतात, स्वरूप सिद्धी मिळू शकते. पण हे जाणणं गरजेचं आहे. त्या वास्तविक वृक्षाला जाणणं आणि त्या आध्यात्मिक स्वभावाला जाणणं हे गरजेचं आहे. शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गंधानि भाषयात्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. जसं वायूला काही फरक पडत नाही. वायू गंध घेऊन जातोय, तो गंध एकाकडून दुसरीकडे घेऊन जातोय, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर घेऊन जातोय, पण वारा पसरलेला आहे हो, त्या वाऱ्याला त्यांनी काही फरक पडत नाही. त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना बघा, म्हणजे कसं असतं की मी आता या कुत्र्याच्या जन्मात आहे, मला हा कुत्रा म्हणजे मला गार्ड करायचंय, मला या घराचं रक्षण करायचंय, म्हणजे तो भावना त्या कशा असतात, तर त्या कुत्र्याप्रमाणे त्या देहामध्ये त्या प्रकारच्या भावना. पुढच्या जन्मी लगेच मला झाड व्हायचंय, तर मला 1000 वर्ष जगायचंय आणि मग कुठेतरी स्थिरता आहे. त्या झाडामध्ये सजीव आहे ते, पण कुठेतरी ती स्थिरता, मग कुठेतरी त्या देहाची म्हणजे कुठेतरी त्या संकल्पना बदलत असतात. आणि या एका देहातून दुसऱ्या देहात, मग जसं देहांचं पण तेच असतं आणि एका जीवातून दुसऱ्या जीवात, हा जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहामध्ये घेऊन जातो. जसा या 84 लक्ष योनीतून आणि अशा रीतीने एक प्रकारचा देह धारण करतो, पुन्हा दुसरं शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. आणि मग भौतिक जगामध्ये जर अशाच प्रकारे तो या वाऱ्याप्रमाणे फिरत राहिला आणि जर अडकत राहिला या बद्ध जीवामध्ये, बद्ध जगामध्ये, तर त्यांनी आत्मा गुंतवून ठेवला, तर मग पुन्हा तो देह, मग तो आत्मा एका देहातून दुसऱ्या देहामध्ये स्थलांतर करत असतो आणि दुसरं शरीर धारण करत असतो. अशा प्रकारे तो कुठेतरी एंडलेस असतं मग ते आणि कुठेतरी मग तो बद्ध जगामध्येच असतो आणि म्हणूनच त्याप्रमाणे तो त्या भौतिक जगामध्ये बंधनांमध्ये अडकलेला असतो. हरे कृष्ण माताजी. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेले कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिये प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. की बघा, मग ती इंद्रिय मग काय घेऊन जातो बरोबर, जसं आपण म्हणतो की मृत्यूनंतर जसं अंतरंग मन, मग ते मन, बुद्धी आणि अहंकार कुठेतरी त्या आत्म्याबरोबरच जातो, तो जो स्वभाव असतो आणि म्हणूनच ते इंद्रिय विषय, जे इंद्रिय विषय की जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली, कारण कुठेतरी मग ते शरीर मृत पावलेलं असतं, कारण त्याची कर्मेंद्रिय कुठलीही हालचाल नसते, परंतु जे इंद्रिय विषय असतात त्याच्यातलं जे सटल मन असतं, जे आंतरिक मन असतं, मन, बुद्धी आणि अहंकार हा आत्मा बरोबर घेऊन जात असतो आणि त्या मनाशी निगडीत काय असतं, तर मग कान, नाक, जिव्हा, स्पर्श आणि नेत्र या सगळ्याचे इंद्रिय विषय आणि या इंद्रिय विषयांचा जो समूह असतो, या इंद्रिय विषयांचा समूह एका देहातून दुसऱ्या देहाचं म्हणजे तो आत्मा त्याचा उपभोग घेत असतो.
त्या दुसऱ्या समूहाचा, इंद्रिय विषयांचा, जसं मी म्हटलं की एका देहातून मग ते सजीव असो, मग ते हिंस्त्र प्राणी असो, पाळीव प्राण्यापासून, पाळीव प्राण्यांपासून झाडामध्ये असो किंवा मनुष्ययनीत असो, तो इंद्रिय समूहच पूर्ण बदलतो आणि मग त्या इंद्रिय विषयांचा तो देह उपभोग घेत असतो आणि तो मन, बुद्धी, अहंकार आणि या आंतरिक मनापासून जे संलग्न झालेले असतात त्याप्रमाणे तो त्याचा उपभोग घेत असतो. आणि कसं ते संलग्न आहे बघा, आणि म्हणून ते जाणणं गरजेचं आहे. आणि म्हणून ते कोण जाणतं हे आता बघायचंय, हा फरकच आपल्याला बघायचा आहे. आणि मग हा एका देहातून दुसऱ्या देहात स्थलांतरित करत राहतो, कारण तो त्या भौतिक जगामध्येच बद्ध असतो. त्यांनी काय जाणलेलं नसतं बघा. उत्क्रामंतं स्थितं वापी भुञ्जानं वा गुणात्मितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण माताजी. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाही. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहेत तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. मग हे मूर्ख लोक जाणू शकत नाही की तू कुठला देह घेणार आहे, कारण त्याचा विचारच केलेला नसतो ना. जसं आपण इथे बघतो, एखादी कार खराब झाली तर स्वतः डोकं चालवतोय, डोकं खाजवतोय, कारण त्याचं ज्ञानच नाहीये. हो, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे? तुला जर त्याचं इंजिन माहित नाही काही, तर तू जेनो काम तेनो थाय रे बाबा. तसं तू जर त्या गॅरेजवाल्याकडे गेलास तर तो गॅरेजवाला नक्कीच तुला सांगेल. हो, तेव्हा त्याला कळेल ते. तशाच प्रमाणे जो मनुष्य की जो जीव आपल्या देहाचा कसा त्याग करतो आणि प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो, बघा, हे कोण जाणू शकेल? ज्याला हे दिव्य ज्ञान आहे, ज्यानी हे जाणलंय, ज्यानी तो प्रभाव जाणलाय, कोण त्रिगुणांच्या प्रभावाखाली आपण आहोत आणि आपल्याला कशा प्रकारे स्वतःला मार्गस्थ करायचंय, आपल्याला कोणत्या गुणांवर स्वतःला आणायचंय, हे मूर्ख जाणू शकत नाही. पण ज्याला ज्ञान चक्षु आहेत, ज्यांनी हे जाणलंय, जे ज्ञान घेतलंय, जे शास्त्रामधून ज्ञान, जे गुरु, साधू आणि शास्त्र यांच्या स्वरूपामध्ये आणि जे शास्त्राचं ज्ञान घेऊन तो स्वतःला उन्नत प्रगत करण्याच्या मार्गावर आणतोय, जो सात्विक गुणांमध्ये, ज्याच्यामध्ये चांगुलपणा आहे, त्याच्याकडे ज्ञानाचे चक्षु, मग तो त्या गुरूंकडून एक विशिष्ट ज्ञान घेतो आणि तीच व्यक्ती एका उत्तम गुरुला भेटू शकते आणि तीच व्यक्ती हे जाणू शकते, कारण ते ज्ञानाचे चक्षु आवश्यक आहेत. तरच हे जाणलं जाऊ शकतं, तरच त्या परमसिद्धीला जाणलं जाऊ शकतं, कारण हे ज्ञान आवश्यक आहे. आणि हे ज्ञानच भगवंत सांगतायत, जसं गुह्य ज्ञान दिलं, जसं आपण बघितलं की संबंध आहे, अभ्युदय आहे आणि प्रयोजन आपण 8व्या अध्यायामध्ये बघितलं. मग हा संबंध कसा प्रस्थापित केलाय ते पुढे जाऊन आपण आता बघतोय की आत्मा परमात्म्याचा संबंध कोणी जाणला आहे, कशा प्रकारे स्वतःला त्या प्रयोजनापर्यंत, म्हणजे त्या ध्येयापर्यंत, त्या गोलोकापर्यंत जायचंय, त्या कृष्ण भक्तीमध्ये यायचंय, त्यासाठी काय अभ्युदय केलं जातंय, कुठली भक्तीचे मार्ग अवलंबले जात आहेत, हे ज्ञान घेणं आवश्यक आहे. हे ज्ञानाचे चक्षु मिळणं आवश्यक आहे. हे आपल्यावर आहे पूर्णपणे. बॉल इज इन युअर कोर्ट. तुम्हाला काय साधायचंय? तुम्हाला आध्यात्मिक स्वभाव जाणायचाय का तुम्हाला पुन्हा गुंतायचं आहे या भौतिक जगात आणि त्या वटवृक्षापासून बाहेरच पडायचं नाहीये? मग त्या ज्ञानाचा, त्या वैदिक ज्ञानाचा पुढे जाऊन भगवंत आता वेदांचं ज्ञान सांगतायत. आणि म्हणून मग त्या वेदांना जाणलंय पण कृष्णालाच जाणलं नसेल तर त्या वेदांचा काय अभ्यास आहे? मग काय अभ्यास केलात हे पुढे सांगतायत भगवंत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर कोणाला हे ज्ञानचक्षु हे दिसतायत आपल्याला? प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू दिसतायत आपल्याला. मग हे ज्ञानचक्षु कोणाला आहेत? तर प्रयत्न करणारे,
आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात. पण ज्यांचं मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडतंय हे जाणू शकत नाही. पण ज्यांना या सगळ्या ज्यांना हे जाणीव झाली याची सगळ्याची, आणि ज्यांनी प्रत्यक्ष भगवंताला जाणलंय आणि ज्यांच्याकडून ज्ञान घेतायत आणि ज्यांना आत्मसाक्षात्काराची जाणीव झालेली आहे की आपण काय आहोत, आणि जे ज्ञान मिळवायचा प्रयत्न करतायत, तेच लोक या मार्गावरती येऊ शकतात, स्वतःचा विकास घडवू शकतात, मग उत्तम गुरुची निवड करू शकतात आणि उत्तम गुरुद्वारे ते ज्ञान घेऊ शकतात. त्या गुरुच्या मार्फत या ज्ञानाची प्राप्ती करू शकतात. आणि म्हणूनच जसं मी म्हटलं की उत्तम गुरु हा पाहिजेच, की मग नुसतं ज्ञान मिळालंय तर नाही, तर त्यासाठी तो उत्तम गुरु मिळणं. आणि मग कुठेतरी त्याचा चेक पॉइंट तिथेच आहे की मग त्या गुरुकडून योग्य गुरु. आणि म्हणून ते कनिष्ठ अधिकारी आपण बघतो की कनिष्ठ अधिकारी उत्तम अधिकारी, की ज्या प्रकारे उत्तम भक्त, मग उत्तम अधिकारी कोण आहे आणि कशा प्रकारे त्या उत्तम अधिकारीच्या त्या पातळीपर्यंत पोहोचता येतं, की जो स्वतःला विकसित करू इच्छितो, जो आत्मसाक्षात्काराची भावना जपतो आणि त्याला वाढीस लावतो, तोच हे ज्ञान मिळवू शकतो. आणि इतर प्रयत्न करूनही ते मिळवू शकत नाही. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते, चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासून उत्सर्जित होते. मग जिथे आपण या परमतत्वाला, जसं आपण पुढे पण बघणार आहोत की कशा प्रकारे हे उत्सर्जित होतं, की या प्रकारचं जे तेज आहे ते कशा प्रकारे उत्सर्जित होतं आणि कशा प्रकारे भगवंत याच्या सगळ्याचा कारणांचे कारण आहेत. ज्यांनी सगळ्या विभूती दाखवलेल्या आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष स्वतःच्या विभूती दाखवलेल्या आहेत, त्या प्रत्यक्ष भगवंतांच्या तोंडून आपण ती ऐश्वर्य ऐकलेलं आहे. अशा या षड्गुणी भगवंतांना की काय शक्य नाहीये त्यांना. आणि म्हणूनच सूर्य चंद्राचं तेज हे त्यांच्यापासून उत्सर्जित झालेलं आहे. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधिः सर्वा सोमो पुष्णामि चौषधिः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण माताजी. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थिर राहतात. मीच चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. की बघा, एखादं कलिंगड असेल, आपण एखादा जड पदार्थ घेतला आणि तो हवेत टाकला असाच, तर तो राहील का हो? ते कलिंगड राहील? एखादा फुगा ठीक आहे, हलका आहे म्हणून, पण ते कलिंगड, तसे एवढे मोठे ग्रह, एक एक ग्रह केवढा उच्च ग्रह आहे, तो या अवकाशामध्ये ते कशा प्रकारे तरंगू शकतात, ही कुठली शक्ती आहे आणि ती कुठल्या शक्तीद्वारे हे होऊ शकतं. तर हे मी प्रत्येक ग्रह लोकात प्रवेश करते आणि या प्रत्येक ग्रहाला मी आधार देतो आणि मी आपल्या कक्षेमध्ये त्यांना स्थिर ठेवतो, कारण मी त्यांच्यामध्ये आहे. प्रत्यक्ष जसं पृथ्वी लोकावर आहेत, जसं भगवंतांनी उत्पत्ती करून आधार देतायत, ते स्थिरावलेलं आहे, त्यांच्यावरती स्थिरावलेलं आहे, तशा प्रकारे ते प्रत्येक ग्रहावरती आत प्रवेश करून ते त्यांच्या कक्षेत स्थिर ठेवण्यासाठी त्यांना आधार देतात. आणि जसं भगवंतांनी सांगितलं की पाण्याच्या चवीमध्ये सुद्धा मी आहे, तसं वनस्पतींच्या रसामध्ये, म्हणजे चंद्र होऊनच वनस्पतींचा रस सुद्धा मी, वनस्पतींना जीवन रसाचा, ही प्रत्येक वनस्पतीमधून जो आपल्याला वेगवेगळा गुणधर्मिक रस मिळतो आणि जे त्यांचे गुणधर्म आहेत, त्या सगळ्याला कोण कारणीभूत आहे? तर भगवंत प्रत्यक्ष ज्या ठिकाणी, जसं भगवंतांनी सांगितलं, पृथ्वीच्या सुगंधामध्ये मी आहे, पाण्याच्या रसामध्ये मी आहे, बलवंतांच्या बलामध्ये मी आहे, बुद्धिमानांच्या बुद्धीमध्ये मी आहे, तसं हे चंद्राच्या जे जे कोणी त्याला कारणीभूत आहे, त्या कारणांचे कारण भगवंत आहे. आणि त्या चंद्रापासून मिळणाऱ्या रसाचं कारण आणि त्याच्यामध्ये भगवंत आहे. आणि म्हणून या ग्रह लोकांना सुद्धा स्थिर भगवंत ठेवतात. असं हे परम तत्व, ही परम सिद्धी जाणणं, ही सायंटिस्ट आहे तो, खूप जण सांगतात, मग हे त्यांचं कुठेतरी त्यांचे केमिकल कंपोजिशन आहे, कुठेतरी त्यांच्यामध्ये असं आहे, कुठेतरी या गोष्टी आहेत. अहो, पण हे सगळं मूळ कुठून आलंय? मग त्याचं मूळ काय आहे?
तुम्ही हे आहे ते आहे सांगताय, परंतु त्याचं कुठेतरी जे मूळ आहे ते कुठून उत्पत्ती झालीये, त्याची उत्पत्ती कुठून झालीये हे शोधायचा प्रयत्न केलाय, हे जाणायचा प्रयत्न केला आहे का? की फक्त आपल्या त्या ठीक आहे हे ज्ञान मिळालंय, हे विज्ञान मिळालंय, परंतु त्याचा योग्य पद्धतीने मुळापर्यंत जाऊन अभ्यास केला आहे का? मग ते मूळ कुठे आहे ते शोधण्याचा, मग प्रत्यक्ष जसं मी सांगितलं कितीतरी सायंटिस्ट, कितीतरी त्या दिवशी आपल्याला सांगितलं, की मग जे कोणी सांगतात, की क्लेम करतात, की आम्ही इथे आहोत, आम्ही जाणतो सगळं जण आणि आम्हाला हे जाणतं, मग तुम्ही का जाता? मग तुम्ही डेंटिस्टकडे का जाता? जर तुम्ही देव आहात, जर तुम्ही स्वतःचं रक्षण करू शकता, स्वतःला तेवढे सामर्थ्यवान बनवू शकता, सगळं सामर्थ्य आहे, मग तुम्ही दात दुखायला लागला तर का डेंटिस्टकडे जाता? हात दुखायला लागला तर हे झालं तर इकडे जाता, ते झालं तर तिकडे जाता. मग कशासाठी पाहिजे तुम्हाला हे? कारण तुम्ही तुमची शक्ती जाणली आहे का? कुठेतरी लिमिट्स जाणलेत का? कुठेतरी ते सदोष इंद्रिय आहेत याची जाणीव तरी आहे का? मग हे ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न तरी केलाय का? हे जाणायचा प्रयत्न करा. भगवंत म्हणत नाहीयेत की कुठलंही तुम्ही काही सोडून द्या सगळं करणं आणि फक्त सगळ्याचा फक्त हाच अभ्यास करा, नाही. सगळ्याचे ज्ञान घ्या, सगळ्याचं विज्ञान घ्या, सगळ्याचा बेस सगळं अभ्यास करा, परंतु कुठेतरी त्याचं मूळ काय आहे हे शोधायचा प्रयत्न करा. आणि मग ते जाणण्याचा हा आध्यात्मिक मार्ग काय दाखवतोय तुम्हाला, निश्चितपणे कुठलं ज्ञान देतोय हे जाणायचा प्रयत्न करा. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पंचाम्यन्नं चतुर्विधं. बघा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे हरे कृष्ण. बघा, भगवंत अग्नीमध्ये की जे आपल्या पोटामधील आपल्या उदरामध्ये जे अग्नी कार्य करतं, त्या अग्नीमध्ये भगवंत जे आपलं पृथ्वी, आप, वायू, जल आणि अग्नी या ज्या आपल्या पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर आहे, त्या प्रत्येक याच्यामध्ये या अग्नीमध्ये भगवंत वास करतायत आणि जे काही जठराग्नी करताय, जे काही पचनेंद्रियाची पचन क्रिया आहे, त्याला भगवंत जबाबदार आहेत, की कशा प्रकारे कर्मेंद्रिय आणि जे ज्ञानेंद्रिय आहेत त्याप्रमाणे कर्मेंद्रियांना सुद्धा या जठर अग्नीचं सुद्धा कुठेतरी नियंत्रण भगवंत करतायत. आणि कुठेतरी बघा मग अपचन होतं, काहीतरी खाण्यात येतं, कुठेतरी काहीतरी बिनसतं, तेव्हा अग्नी कुठेतरी बिनसलेलं असतं. या अग्नीचं मग ऍसिडिटी झालीये, मग काहीतरी पोट फुगल्यासारखं वाटतंय किंवा असं वाटतंय, मग हा जो अग्नी आहे हा सगळं त्याचा समतोल राखत असतो. तो कुठेतरी प्राण आणि अपान वायूशी, मग त्या वायूशी कुठेतरी संलग्न राहत असतो, कुठेतरी संयोग आणि त्याच्या संयोगाच्या माध्यमातून त्याचं कार्यरत असतो. अशा प्रकारे भगवंत कुठे आहेत आणि कशा प्रकारे समतोल साधतायत आणि कशा प्रकारे या गोष्टींना स्थिर ठेवण्यासाठी मदत करतायत आणि कुठे त्यांचं वास्तव्य आहे हे भगवंत सांगतायत. मग भगवंत सांगतायत बघा, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृत्वेव विदेव चाहम. हरे कृष्ण माताजी. हरे खूप कृष्ण. सुंदर आहे हे श्लोक. बोला माताजी. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निस्संदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे बघा, हे लोक की त्यांच्या हृदयामध्ये परमात्मा वसलेला आहे. मग जे काही तुमच्या हृदयामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये मी स्थित आहे आणि माझ्यापासूनच मग ज्या काही जे इंद्रिय विषय आपण म्हणतो, पण ज्या काही स्मृती, ज्ञान आणि जे काही आठवताय, विसरताय, ते सगळं कशामुळे होत आहे? तर ते माझ्यापासूनच होत आहे. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य. मग या वेदांद्वारे कसं जाणायचंय भगवंतांना? कशाच्या पलीकडे ही शक्ती आहे हो? कशाच्या पलीकडे की ज्याला सगळं ज्याच्या मार्फत सगळं होतंय आणि जे सगळ्याला जबाबदार आहे की या वेदांद्वारे हे जाणू शकतो माणूस. निस्संदेह मी वेदांचा संकलक आहे, वेदांताचा संकलक आहे. वेदांचा अंत जे वेदांचा अंत जो आहे तो भगवंत आहे.
कुठेतरी वेदांचा अंत जाणला जातो, की वेद पूर्णपणे जाणले जातात तेव्हा तो संकलकाला जाणणं गरजेचं आहे, त्या कृष्णाला जाणणं गरजेचं आहे, जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो. आणि म्हणून त्या वेदांचा ज्ञाताही मीच आहे. ज्याला जाणतोय, या वेदांच्या संकलकाला जो जाणतोय, तोच या सगळ्याला जाणीव होऊन तो पुढे जाऊ शकतो, तो स्वतःची उन्नती साधू शकतो. आता हे काय आहे मग? हे वेद म्हणजे काय आहे? तर कशा प्रकारे वेदांना जाणू शकतात? तर माताजी वाचाल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. च्युत आणि अच्युत, क्षर आणि अक्षर असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत असे म्हटले आहे. या दोहों व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे, जो स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे च्युत आणि अच्युत, जसं आपण बघितलं की याच्यामध्ये मग च्युत आणि अच्युत काय आहे? मग याच्यामध्ये कुठेतरी जे स्थिर ठेवतात, मग कुठलंही अधःपतनाला जात नाहीत आणि जे जे कुठेतरी काय म्हणतात ना, फॉलिएबल आणि इनफॉलिएबल, कुठेतरी ते पतन होऊ शकतं आणि न होऊ शकणारे, अशा प्रकारे 2 वर्ग. मी हे थोडंसं तात्पर्य तुमच्यासाठी वाचेन. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भगवंतांनी व्यासदेव या अवतारांद्वारे वेदांत सूत्रांचं संचालन, जी अभिव्यक्ती बघा, की मी यांच्यातला मी ऋषींमधला वेदांमधला मी व्यास आहे, की ज्या व्यासांच्या मग ती अभिव्यक्ती म्हणजे व्यासमुनी, की या व्यासांद्वारे भगवंतांनी वेदांत सूत्रांचं संकलन केलेलं आहे. ज्या ठिकाणी भगवंत सारांश रूपाने वेदांत सूत्राचे निरूपण करीत आहेत, ते म्हणतात असंख्य जीवांचे 2 वर्गांमध्ये विभाजन होते, च्युत आणि अच्युत. जीव हे भगवंतांचे सनातन विभिन्नांश आणि विभाजित अंश आहेत. जेव्हा ते भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येतात, तेव्हा त्यांना जीवभूत म्हटलं जातं. या ठिकाणी योजलेले संस्कृत शब्द क्षर सर्वाणी भूतानी दर्शवतात की ते च्युत आहेत. क्षर म्हणजे च्युत. अद्याप तथापि जे भगवंतांशी एकरूप आहेत त्यांना अच्युत म्हटले आहे. ज्या ठिकाणी एकरूपता हा शब्दाचा अर्थ जीवांना वैयक्तिक अस्तित्व नाही असा नव्हे, परंतु त्यांच्यामध्ये विसंवाद नाही, सृष्टीच्या प्रयोजनाच्या बाबतीत त्या सर्वांचे एकमत आहे. अर्थात आध्यात्मिक जगतात सृष्टी करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, परंतु वेदांत सूत्रांमध्ये भगवंत हे सर्व प्रकटीकरणाचे स्रोत असल्याचे सांगितल्यामुळे ही संकल्पना स्पष्ट करण्यात आली आहे. श्री भगवान कृष्णांच्या विधानानुसार जीवांचे 2 वर्ग वेद या गोष्टीला प्रमाणित करतात, म्हणून याविषयी काहीही संदेह नाही. 5 इंद्रिये आणि मनाशी संघर्ष करणाऱ्या जीवांना भौतिक शरीरे असतात आणि ही शरीरे निरंतर बदलत असतात. जोपर्यंत जीव बद्धावस्थेमध्ये आहे, तोपर्यंत पदार्थांशी संपर्क साधून तो जीव शरीर बदलत असतो. जड पदार्थांमध्ये परिवर्तन होत असते, म्हणून जीवही बदलल्याचे दिसते. तथापि आध्यात्मिक जगतातील देह हा भौतिक तत्वांपासून बनलेला नसतो, म्हणून तो विकारी नसतो आणि म्हणून तो अच्युत असतो. बरं का? च्युत आणि अच्युत, क्षर आणि अक्षर हा फरक जाणा. भौतिक जगतात जीवामध्ये जन्म, वाढ, उपस्थिती, जनन, क्षय, विनाश हे 6 विकार असतात. हे विकार भौतिक शरीराचे आहेत, परंतु आध्यात्मिक जगतात हे शरीर बदलत नाही. त्या ठिकाणी जन्म, मृत्यू, जरा, व्याधी काहीही नसते. तेथे सर्व काही एकत्वामध्ये स्थित असते. क्षर सर्वाणी भूतानी, या भौतिक जगताच्या संपर्कात येणाऱ्या आदिजीव ब्रह्मदेवापासून ते सूक्ष्म कीटकांपर्यंत सर्वांचं शरीर बदलत असतं, म्हणून ते सर्व च्युत आहेत. तथापि आध्यात्मिक जगतात ते एकत्वामध्ये सदैव मुक्तच आहेत. असं हे भौतिक जग आणि आध्यात्मिक जग. मग कशा प्रकारे च्युत आणि अच्युत, क्षर आणि अक्षर हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा, की भौतिक जगामध्ये जे च्युत आहेत आणि ज्यांनी स्वतःला बांधलेलं आहे आणि म्हणूनच जे क्षर आहेत, पण जे स्वतःला एकरूप जाणतायत या आध्यात्मिक जगामध्ये, की जिथे जन्म, मृत्यू, जरा, व्याधीमध्ये तुम्ही अडकणार नाही आहात
आणि म्हणूनच ते अच्युत आहेत, म्हणूनच ते अक्षर आहेत आणि भगवंतांप्रमाणे गुण साधतायत आणि म्हणूनच कुठेतरी ते त्रैगुणांच्या प्रभावाखाली नाहीयेत. हे जाणून घ्यायचा, हे तत्व, हे वेदांचं तत्व जाणून घ्यायचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच वेद काय सांगतायत आणि कशा प्रकारे या चित्त अच्युताचा संबंध सांगतायत. मग आपण जे शिकलो बघा, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन पुन्हा या ठिकाणी येतं आणि कशा प्रकारे हे जाणू शकतो बघा आपण. यस्माक्षरमतीता तो अहम अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रतितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे, माताजी पूर्ण आहे ना? हो हो हो. मागे गेले. जगतामध्ये तसेच वेदांमध्ये वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. म्हणजे भगवंत काय सांगताय की या च्युत आणि अच्युत म्हणजे क्षर आणि अक्षर याच्या पलीकडे सुद्धा, या भौतिक आणि आध्यात्मिक जगाच्या की या परा अपरा शक्तीच्या पलीकडे सुद्धा जे दिव्य आणि याच्यापेक्षा मग कोण श्रेष्ठ की श्रीकृष्णाहून हे कोणीही च्युत आणि अच्युत हे श्रेष्ठ नाहीये किंवा हा बद्ध किंवा मुक्त जीव हा श्रेष्ठ नाहीये. म्हणूनच पुरुषोत्तम हे का म्हटलंय त्यांना की च्युत अच्युत याच्यापेक्षाही जे श्रेष्ठ आहेत. आणि म्हणूनच या श्लोकावरून हे स्पष्ट होतं की जीव आणि भगवंत यांना आपापले वैयक्तिक स्वरूप आहे. या दोहोंमधील फरक हा आहे की बद्धावस्थेमध्ये असोत किंवा मुक्तावस्थेमध्ये असोत, परिणामक दृष्ट्या जीव भगवंतांच्या शक्तीशिवाय वरचढ होऊ शकत नाही. जरी त्यांनी स्वतःला मुक्तीच्या मार्गावरती घातलं, जरी तो चरजीव असेल, अचर असेल किंवा तो क्षर अक्षर किंवा तो च्युत अच्युत असेल, तेव्हा तो भगवंतापेक्षा श्रेष्ठ नाही. हे जाणून घ्यायचा की पुरुषोत्तम ते तत्व, ते परमतत्व की कोणाला साधायचा आपण आणि कोणाला जाणायचा प्रयत्न करतोय, तर हे जाणून घ्यायचे की म्हणून इथे जीव बद्ध असो किंवा मुक्त जीव असो, तो भगवंतांपासून वेगळा आहे, पुरुषोत्तमापासून वेगळा आहे. कुठेही त्याचं अस्तित्व हे एक नाहीये. तो गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी जोडला जाऊ शकतो, तो गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी एकरूप होतो, परंतु अस्तित्व हे वेगळं आहे. आणि म्हणूनच या पुरुषोत्तमांचं महत्व जाणा. या पुरुषात उत्तम जो पुरुष दाखवलाय आपण, प्रकृती पुरुष, या सगळ्यात जो पुरुष उत्तम, जो उत्तम पुरुष असा आहे, हा वेद आणि या शास्त्राच्या सुद्धा पलीकडे जाऊन या चर आणि अचर, क्षर आणि अक्षर, च्युत आणि अच्युत याच्या पलीकडे जाऊन ज्याला जाणलेलं आहे, बद्ध आणि मुक्त जीवांपेक्षा श्रीकृष्ण जे श्रेष्ठ, जे पुरुषोत्तम आहेत, त्यांना जाणून घ्यायचा प्रयत्न करा. त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही. ज्यांना देव सुद्धा जाणण्याचा प्रयत्न करता येतो, मग की देवत्व, की देव देवी देवता सुद्धा या तत्वाला जाणण्याचा प्रयत्न करताय की त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असं कोणी नाहीये. जे आपण बघतो आहे की या परमतत्वाची जाणीव, आणि म्हणून ज्यांना डेमिगॉड्स प्रभुपाद म्हणतात, जे अधिदेवता, या देवी देवता, जे भगवंतांचे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह, भगवंत सांगतायत की यांचे जे काही अर्पण करा, जे आपण आधीच्या अध्यायात पण बघितलं की ज्या काही या शक्ती आहेत त्या दृढ होण्यासाठी, आणि म्हणून देवी देवतांच्या श्रद्धा सुद्धा दृढ होण्यासाठी भगवंतांचं कर्म भगवंतांना अर्पण करा. आणि म्हणून देवी देवता सुद्धा प्रत्यक्ष, ब्रह्मा सुद्धा तुम्हाला दिसेल पुढे की हे भगवंतांच्या स्मरणामध्ये असतात. की कुठल्याही जबाबदारीमध्ये किंवा कुठल्याही संकटांना तोंड द्यायचं असेल तर कशा प्रकारे भगवंतांची शक्ती जाणली आहे. जे शिव, की ज्यांनी भागवतम, जेव्हा भगवंतांची स्तुती, जे आपण स्कंद बघू 4-6, या स्कंदांमध्ये प्रत्यक्ष शिवानी भगवंतांचं वर्णन केलेलं आहे, स्तुती केलेली आहे. भागवतामध्ये आपण शिवांच्या तोंडून भागवतम ऐकू की जी स्तुती, जे स्कंदमध्ये स्तुती भगवंतांची केली आहे, की ज्यांना ज्या शिवांनी, की जे कुठल्याही कष्टातून, कुठल्याही गोष्टीतून जेव्हा त्यांना काही संघर्षांना, त्यांना सुद्धा वैकुंठामध्ये जेव्हा या गोष्टींना तोंड द्यावं लागतं, तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि शंकर हे प्रत्यक्ष कृष्णाची, प्रत्यक्ष या पुरुषोत्तमाची याचना करतात. आणि म्हणून प्रत्यक्ष ब्रह्मा, एक गोष्ट एक मला आठवते याच्यावरनं आणि पुराणामध्ये जी सांगितली, ती प्रत्यक्ष ब्रह्मा मग त्या छोट्या कृष्णाची, बाळकृष्ण असताना त्याची परीक्षा घेऊ इच्छितात
की जिथून क्षीरोदक गर्भोदकशाही विष्णू, की ज्यांच्यापासून ब्रह्मांची निर्मिती झाली आहे, जे जे बीजपिता आहेत, ते जाणलं कधी, की जेव्हा ब्रह्मा सुद्धा या कुठेतरी याच्यामध्ये होते संभ्रमामध्ये, आणि ते कुठेतरी भगवंतांची परीक्षा घ्यायला गेले, कुठेतरी जाणायला काय गेले, की कोण आहे श्रेष्ठ. आणि म्हणूनच तेव्हा त्यांनी त्यांच्या जेव्हा वृंदावनामध्ये तेव्हा ते काही गायींचे रक्षण करत होते आणि आपल्या सवंगड्यांसह बाळकृष्ण जंगलामध्ये गेले होते, तेव्हा ब्रह्मा आपल्या शक्तीद्वारा त्यांना निद्रिस्त करतात, त्यांच्या मूत्रांना आणि त्यांच्या गायींना वगैरे 1 मिनिटासाठी बरं का. ब्रह्माचा 1 मिनिट हे पृथ्वीवरचं 1 वर्ष आहे आणि त्या 1 वर्षासाठी ब्रह्मा त्यांना गायब करतात. परंतु जेव्हा ते येतात, पुन्हा पृथ्वीवर येऊन बघतात त्या 1 मिनिटानंतर, तेव्हा ते पुन्हा जसंच्या तसं, कारण सगळ्याचं रूप भगवंतांनी घेतलेलं असतं. प्रत्येक त्या गायीमध्ये भगवंत गायीचं रूप घेऊन आलेले असतात. सगळ्या सख्यांचं रूप घेतलेलं असतं. सगळ्या सवंगड्यांच्या रूपात कृष्णांचं एवढी अगाध रूपं घेतलेली असतात, की त्या गायी सगळ्या विष्णू, की कुठेही कोणी गायब झालेलं दिसत नाही. त्या वृंदावन वासियांना ते कुठलंही दुःख पोहोचू देत नाहीत. ते त्यांची काळजी घेत असतात. आणि म्हणून त्या वर्षभर त्या स्वतः ते त्या रूपामध्ये राहतात. प्रत्यक्ष अंश, प्रत्येक त्याच्या अंशाने गायी आणि त्या त्यांच्या सवंगड्यांची निर्मिती केलेली असते. आणि प्रत्यक्ष ब्रह्मा जेव्हा हे जाणतात, तेव्हा त्यांच्या शक्ती पुढे नतमस्तक होतात. आणि म्हणून ही शक्ती, ही जी परमशक्ती ज्यांना बांधून ठेवलंय सगळ्यांनी, ही कुठेतरी शक्ती अगाध आहे. जिथे देवी देवता सुद्धा त्यांना जाणण्यामध्ये आपण बघितलं अपयशी झालेले आहेत. त्यांना जाणण्यासाठी, त्या परमतत्वाला जाणण्यासाठी सुद्धा देवी देवता त्या आध्यात्मिक आणि त्या वेदांचा, त्या त्या सगळ्या गोष्टींना जाणण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या शक्तीला जाणण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून ते सुद्धा त्यांना त्या शक्तीमध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत. यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण माताजी. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो, तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्याच्या मनामध्ये संशय नाही, कुठे ब्लॉक नाहीये, इथे चेक पॉइंट आपण बघितलंय, आणि कुठेही मनामध्ये जर कुठेतरी पुढे 10 पावलं पुढे जाऊन मागे का येतोय, किंवा कुठे मनामध्ये संशय आहे का, मग आध्यात्मिक मार्गावरती आहोत पण कुठेतरी मग का आपण संशय घेतोय, किंवा का कुठे कृष्णाला जाणण्यात कमी वरतोय, तर त्यासाठी काय आवश्यक आहे? त्यासाठी एका गुरुची आवश्यकता आहे, त्या शास्त्राला जाणण्याची आणि ते ज्ञान जाणण्याची, जिथे आपण संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, हे प्रयोजन या कृष्ण भक्तीमध्ये येण्यासाठी त्या 9 टप्प्यांची आणि त्या नवविध भक्तीच्या ज्या आपण सगळ्या सेवा बघितल्या आहेत, मग कशा प्रकारे तुम्ही जाणू शकता, की मग जो संशय रहित कशा प्रकारे जाणू शकतो आणि तो या पुरुषोत्तम भगवानांना जाणतो, तो सर्वज्ञ हो. आणि ते सर्वज्ञ होण्यासाठी काय आवश्यक आहे, की ते ज्ञान कुठेतरी परिपूर्ण होणं आवश्यक आहे. मग ते असंच हवेत काहीतरी गोळ्या, हवेत काहीतरी वाक्य बनवली आहेत आणि टाकली आहेत आणि ज्ञान दिलंय असं नाही हो. तर्कशास्त्र नाहीये ते. पूर्ण अभ्यास आहे तो. वेदांचा अभ्यास, जिथे आपण च्युत अच्युत याच्या पलीकडे जे तत्व आणि जे पुरुषोत्तम भगवंतांना जाणायला प्रयत्न करतोय, तो जे जाणू शकतो तो सर्वज्ञ आहे. आणि म्हणून हे भारता, तो भक्तीमध्ये, तोच या आध्यात्मिक मार्गावरती पूर्णपणे संलग्न होऊ शकतो. आणि ह्याला कुठेतरी मग वेदांचा शिक्कामोर्तब आहे, कुठेतरी हे ज्ञान गुह्य ज्ञान आहे, कुठेतरी हा जो संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन याचा जो जो प्रयोजन आहे, हे ज्ञानाचं ध्येय जो परमात्म्याला, परत आपण 13व्या अध्यायाचे बघितलं, की हे ध्येय जो परमात्मा आहे, जे भगवंत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जे कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या वैदिक शास्त्रांचा, आणि म्हणून हे वेद काय आहेत, हे मी तुला आता हा परम गुह्य गाभा आहे, की काय जाणायचंय.
की याच्यामध्ये मग अच्युत च्युत आणि जे जे याच्या जे संलग्न आहे आणि जे आत्मा आणि परमात्म्याचा संबंध, त्याचं अस्तित्व कसं वेगळं आहे आणि कशा प्रकारे तो गुणात्मक दृष्ट्या भगवंतांची एकरूप होऊ शकतो, या सगळ्या परम गुह्याचा गाभा मी तुला सांगितलाय. ज्ञानाचा गाभा आहे हा, ज्ञानाचा शास्त्राचा परम गुह्य गाभा आहे की ज्याच्यावरती पूर्ण वेदांचं, मग वेदांतांचा अभ्यास केला म्हणजे वेदांचा अंत, ज्यांनी या श्रीकृष्ण पुरुषोत्तमाला जाणलं तो सर्वज्ञ होय, तो ज्ञानाने परिपूर्ण होय. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो. आणि मगच म्हणून हे जे श्रीला प्रभुपादांनी ज्या कृष्ण भावनेचा प्रसार केला, कारण कुठेतरी ती दृढ भावना, कुठेतरी ते संशय नव्हता मनामध्ये, पूर्णपणे कृष्णाला समर्पित होतं. जे काही करतोय ते कृष्ण भावनेने करतोय, जे खातोय ते कृष्णाला अर्पण करतोय, जे कर्म करतोय ते कृष्ण भावनेमध्ये करतोय, ते कृष्णाला अर्पण करतोय. अशा प्रकारे जी भावना दृढ होते, ज्यांनी हे परम गुह्य ज्ञान जाणलंय, ज्यांनी हा गाभा जाणलाय, मुख्य गाभा, तो सर्वज्ञ होय. जसं आपण गुह्य ज्ञान, गुह्यतम ज्ञान, राजगुह्य ज्ञान हे जाणलं, त्याचप्रमाणे जशा प्रकारे निर्मिती करून परमेश्वर परमात्मा यापासून अलिप्त आहे, पण पुढेही जाऊन परमात्म्याने सांगितलं की कशा प्रकारे तू एकरूप होतोस, तर गुणात्मक दृष्ट्या तू एकरूप होतोस की जेव्हा हे तू सर्व जाणतोस, जेव्हा तू पुरुषोत्तमांना जाणतोस, तेव्हाच तू ज्ञानाने परिपूर्ण होऊ शकतोस. आणि म्हणूनच त्या प्रयत्नांद्वारे मग तो सिद्ध होऊ शकतो. हरे कृष्ण. अशा प्रकारे आपण हा 15वा अध्याय इथे संपवलेला आहे की भौतिक जगापासून त्या वटवृक्षाच्या प्रतिबिंबापासून कसं अलिप्त व्हायचंय, कसं मुळं कापली तरच आपण त्या वृक्षापासून दूर जाऊ शकू. आणि म्हणूनच स्थलांतर, मग देहातलं स्थलांतर कसं बघितलं आपण, मग फांद्यांवरून एका फांद्यांवर दुसऱ्या फांद्यांवरून तिसऱ्या फांदीवर, कारण हा देह कुठेतरी ते इंद्रिय विषय घेऊन त्याचा उपभोग घेत राहतोय भौतिक जगामध्ये. आणि म्हणूनच कृष्णाला त्याची काळजी आहे आणि कशा प्रकारे अच्युत आणि च्युत याच्या पलीकडे जाऊन हे पुरुषोत्तमांना जाणायचंय. आणि या वेदांत सूत्रांचा सारांश भगवंतांनी कशा प्रकारे सांगितलाय, हे अतिगुह्य असं परमगुह्य ज्ञान, या परमगुह्याचा गाभा भगवंतांनी आपल्याला सांगितलाय. असे श्री राधा गोविंद यांना आपण वंदन करूया आणि या 15व्या अध्यायाची मी समाप्ती करते. हरे कृष्ण. कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. खूप सुंदर अध्याय आहे. कुठे काही कळायला मला वाटतं मी प्रयत्नपूर्वक तुम्हाला कुठेतरी उदाहरणं देऊन आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलाय, कारण हे प्रतिबिंब आणि हे या गोष्टी जाणणं आणि त्यातूनही तात्पर्य वाचा. हो, सगळ्यांनी तात्पर्य वाचा आणि थोडे संवाद साधा हो तुम्ही, की नक्की तुमच्या प्रतिक्रिया, तुम्ही सगळे खूप आनंद आहे, तुम्ही सगळे खूप सुंदर पद्धतीने म्हणजे याचा अध्ययन करायला येत आहे, पण नक्की तुमच्या प्रतिक्रिया मला ऐकायला आवडतील. सिंधू माताजी, सुनंदा माताजी, संगीता माताजी. हरे, हा रेकॉर्डिंग. येस, थँक्यू माताजी. हरे कृष्ण.